नमस्कार मंडळी, माझं नाव लिखित सकपाळ. तर पुन्हा एकदा आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, दौरा खूप मोठा आहे आणि आज आलेलो आहे रत्नागिरीमध्ये. काल रात्री आलो, पण रत्नागिरीमध्ये ओरी म्हणून गाव आहे, खवळीवाडीमध्ये आहे. आणि रावल्याच्या घरी आलोय. रावल्याच्या व्हिडिओ तुम्ही गावाकडच्या बघता. अरे वा, स्पेशल नाश्ता आहे. आज स्पेशल नाश्ता आलेला आहे हॉटेलमधून. घेऊन आलो हॉटेलमधून घरच्या आईच्या हातचं हॉटेलमधून. भावना आणि चा एक नंबर. त्याला कमेंट केला ना त्यानं, पाहिजे म्हणून त्याला आज दिलेला आहे. उद्या सुट्टा देऊ, आज याच्यावर भागव. उद्या सुट्टा बिट्टा देऊ काय. याच्यात जो प्रेम आहे ना तो ब्रेड बटर मध्ये नाही आहे. बरोबर ना. इकडे हे विचारतात कोरी चाय का म्हणून बहुतेक जण. आमच्या गावाला हाच मिळते. हाच ना. यातला यातला आलो कुठे. आलो कुठे. कोकणात. आम्ही सांगूत कोरी दुधातली चाय जास्त कोण पियत नाही. आम्ही दूध पीत जास्त पियत. उगात ना आम्ही गोरा. उगात नाही मी काला कोरीचा पितो. इकडे आहे भाऊ आपला. याचं नाव काय पूर्ण. गाडी गेली कोकणात. कोकणात गाडी गेली. कोकणात खरं चहा कोरी चहा आणि घावन कुठे कसा आहे. स्वर्ग स्वर्ग. ओके ना. ताऊच्या आईच्या आजीच्या हॉटेला जी सर आहे ना घावण्यांमध्ये, ती हॉटेलच्या खावण्यांमध्ये ना. ही सत्य परिस्थिती आहे. पावसाची सर वाघ असली आली जोऱ्यात दिसते पण व्हिडिओ मध्ये. खाली चोंडा आहेत मस्त. इकडं नाचणीची नाचणीचा तोंडा आहे. चोंडा बोलतात आमच्याकडे. तुमच्याकडे माळा बोलतात ना. माळा बोलतात. आमच्याकडे चोंडा बोलतात. तिथे आता नाचणीचा ठोंब लावून नाचणी लागतील ना रे. ठोंब लावून नाचणी. आता खूप आता म्हणजे आहे तिकडे पण खूप ठिकाणी नाचण्या पण लावणं बंद झालंय. पण तुमच्याकडे आहे ना नाचण्याची भाकरी लागते मेन म्हणजे. अगदी अशी ज्वारी आहे ना याची लागते काय काय. ऍक्च्युली कोणाला डायबिटीज असेल नाचण्याची भाकरी खातात. तयार झालेलं आहे. कुठे जायला. भात लावायला. राहुलचे आजोबा आहे हे बघा इकडे. हाय बाबांना सवय झाली आता. राहुलच्या आजोबांना बघून माझ्या आजोबांची आठवण आली. आजोबा आजोबा असतात. आजोबा आपल्यासाठी मित्र असतात कारण त्यांच्याकडनं आपण संस्कार शिकतो. आणि आजोबा आजोबा आता जाम भारी. आता कोकणात तुम्ही आल्यावर जरा खाली बघून चाला, नाही तर तुमच्या थवाड फुटण्याची शक्यता असते. अजून अजून शेवाळी आले नाही हवी तशी. ही कुठली खवळीवाडी ना. खवळीवाडी खवळीवाडी. आणि ही बघा पाकाडी अशी आहे. पाकाडीला पण शेवाळी येते. राहुलची चप्पल घातली सध्या. आपल्या जायचं आता वरती स्टॉपवर. तो दाखवतो शेतावर. शेतावर वरती स्टॉपवर. तिथून आता हा तिकडून रोड रत्नागिरी येतो. इकडे गणपतीपुळे जातो. तिथं गेल्याचं सांगतो तुला. चला भात लावायला सुरुवात तर झाले. इकडे शेत आलं आता शेतावर. इकडे मळा बोलतात. आम्ही चोंडा बोलतो दापोलीत. राहुलने घेतले नागर आता हातात. हो का. तुम्ही काय नाश्ता करता. शेतावर नाश्ता करायला मजाच वेगळी. हा शेतावर लवकर येतात. 6 वाजताच मी झोपलेलो तेव्हाच राहुलची आजी आली इकडे. 7 वाजता नाश्त्याला काय नाचण्याची भाकरी. हा शेतावरचं जेवण पोटभर जातो. आपण जेवायला भाकरी आणि कोलीम वगैरे असेल ना तर अजून पोटभर जातो. चटणी भाकरी. हा ना काल सुकट होत कोलीम. होय का. राहुलच्या बाबांनी मला दिले छत्री. मला बोलतात भिजू नकोस काळजी. रावल्याला बोलतात त्याला भिजवू नको अजिबात. होय का. काय बोलता बरं आहेत का. हो हो आमची आहे शेती. आमच्याकडे आता ट्रॅक्टर.
पहिले होती ना अग्र गडी म्हणून जरा राहुलचे आजी बसले इकडे फेमस आजी फेमस आहे सध्या व्हिडिओ मध्ये सध्या भात लावायला गावाकडची माणसं सध्या बिझी आहे हे 2 महिने गावाकडची माणसं एवढी बिझी असतात ना बेकार आता ट्रॅक्टर आलाय फोड वेर नाही एकदाच फोड करतात पण झाला डायरेक्ट चिखल पडतात हा हो ना नांगरची फाल झाला तास करून तास करून झाला तास झाला आहे आता एक चिकल करायचा पूर्ण आता पाऊसच नाही बघ म्हणून पाऊस नसला की असा शिपायला सकाळी होता आता गायब झाला मग तो पण बांध फोडलेला बांध फोडलेला हा तो माहिती आहे आई आवान बघा कसा काढते आवान बोलतात ना तुमच्याकडे पण हा कसला भात आहे महान की हलवा महान आहे ना कोमल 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 अच्छा आवान बघा इकडं थोंब्याची होते लावणी थोंब्याची ना हा थोंबा आहे थोंबा आणि थोंब्यानी पण भात लावायची पद्धत आहे ते काय खत टाकतात कुठला खत आहे सुपला खत आहे आणि तसाच इकडे भात लावायचा का काय आता गावाकडच्या माणसांची लावणी जोर आहे हे बघा इकडे खत टाकलेलं आहे सुकला खत त्याच्यावरती हे टाकायचं लावणी लावायची लावणी नव्हे सॉरी डोंबे भात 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 थोंब्याचा भात पण हे पण हे आहेत ना म्हणून डोंबे भात करतात आणि दल्या आहेत म्हणून लावणी होय इकडच्या पट्ट्यात बारीक बारीक शेत आहेत म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे असतात प्रत्येक पट्ट्यात आता दापोली मंडनगड गुहागर हे प्रत्येक पट्ट्यात काय ना काय वेगवेगळं पाहायला मिळतं आता मी इकडं ह्यानं विचारलं तुमची मालवणी कशी आहे पण ह्याने हे बोलतात मिलावणी त्यांच्याकडे आम्ही मालवणी बोलतो हे मिलावणी प्रत्येकाचा शब्द उच्चार वेगळा आहे म्हणून बोलतो प्रत्येकाच्या गावात काय ना काय वेगवेगळं पाहायला मिळतं गडी दमलं आणि गाड्यानं आले चाय चाय बटर चाय आणि बटर शेतावरचा चाय आणि ठोस फोन येतो फोन येतो मग हा संध्याकाळी आज आहे ना कामावर आहे ना आलत ना तर तुम्हाला बाकी काय नाही भेटलं तरी चहा आणि बटर ठोस हे भेटतीलच आणि ही शेतावरची मजा आहे ना हे कुठे तुम्हाला कुठल्या हॉटेलमध्ये किंवा घरी जाऊन नाही भेटणार ऍक्च्युली खरंच आहे ते मी पण नाश्ता करायला काकाला डबा घेऊन जायचो ना घरात नाही जेवायचो नाश्ता करायचो काकासोबत आपल्या शेतावर एक मेरा दो तेरा ही बघा इकडं गोगल गाय आणि पोटात पाय ही बांधावर भेटली कशी चालते बघा ही बघा एवढी बारीक आहे मोठ्या पण असतात जा बाय इकडं भात लावायला सुरुवात केलेली आहे भात बघा आता इकडं कसे लावतात दापोलीत अशी मोठ असते अशी मोठ इकडं अशी सरळ मोठ हा आमच्याकडे उलटी मोठ असते ना आमच्याकडे ह्याला चिखलात पण अशीच चिखलात अशी उलटी मोठ हा इकडे सरळ मोठ असते सगळीकडे बघा आता वेगवेगळं पाहायला मिळतं चिखल पण झाले पण वासाडा पाऊसच नाही आता काय
आल सारख काम पण करायला मग येतो म्हणजे येतो तुला मुडवंत येतो तुला मग हा येतो की नाही सगळं येते मग खायला लाव मग करायला नको येतो सगळा येतो ना येते आहे त्याची मुठ होता बघ मुठ तुमच्याकडे काय बोलतात मुठ मुठच बोलतात ना काय करणार हलव्याचे आणि मानची सवय झाली ना डायरेक्ट असं घ्यायचं कुठं नेतोस धुवायला धुवायला घेऊन गेला आणि ऊन पडले बघा बघा सकाळपासून सकाळी पाऊस होता थोडा आज उन्हाचं दर्शन झालंय पाऊस आलाय फायनली आणि कामं करताना इकडे बघा गावच्या माणसांचा रेनकोट गावची माणसं ॲक्च्युली असं कागद देतात किंवा घोंगडी पहिली घोंगडी घ्यायची इकडं रेनकोट घातलेला आता तुम्ही म्हणत असाल की हे बैल उलटे का फिरवत आहेत तर एक बैल आहे ना तो बांधाने चालत नाही म्हणून हे बैल उजव्या बाजूने फिरवत आहेत मला सुद्धा प्रश्न पडलेला पण खरंच हे बैल एक बैल तो बांधाने चालत नव्हता चिखलात पाय गेल्याशिवाय गावाकडची नाळ आहे काय असते ना ती समजत नाही येते का नागरकी येते मला येते म्हणजे जमतंय जमतंय याला गावाला राहून हे नाही जमलं म्हणजे काय नाही ऍक्च्युली दोन तीन वर्ष आता नागर हातात धरला नाही माझ्या काकानी पण ट्रॅक्टर झाला घेतला नाही ना आता बहुतेक जणांनी ट्रॅक्टरच घेतले ना त्याच्यामुळे ट्रॅक्टर पण धरतो गावाला गेल्या गेलं म्हणजे असं काय पण त्याच्याने याची मजा आहे ना वेगळे चिकलांच्याचा बघ असं मोठेपणा नाही म्हणजे नागर वगैरे शो ऑफ साठी दाखवत नाही या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत तुम्ही मुंबईला शहराकडे जाऊन कितीही प्रोफेशनली राहा ते मान्य आहे पण गावाला आल्यावर चिखलातच पाय आपले असले पाहिजेत आजकाल माहिती आहे का आपल्या जनरेशन म्हणजे माझ्या वयाच्या राहुल्याच्या वयाच्या मुलांना किंवा मुलींना चिखलात पाय घालायला शेती करायला आवडत नाही शेती नाही केली तर तुम्ही भात कशाने खाणार एक तर तुम्हाला जेवणात भात लागतो भाकरी लागते म्हणजे तुम्हीच शेती नाही केली तर कुठं मी असं सांगत नाही माझा काका पण करतो गावाला मी कधी गेलो की मी पण जातो मी असं सांगत नाही की फक्त व्हिडिओसाठी हे एक व्हिडिओमधून चांगला संदेश दिला जातो कारण माझ्या राजांनो ऊन लागणारच तुम्हाला खाज येणार मग तुमच्या आजोई आजी आजोबांनी तुमच्या आईवडिलांनी किती कष्ट केले असतील तुमच्यासाठी म्हणजे शेतात राबूनसुद्धा तुम्हाला वाढवलं तुमच्यासाठी तुम्हाला मोठं केलं मग त्यांच्याच समाधानासाठी बघा तुम्ही किती जा प्रोफेशनल पण ज्यावेळेस शेती होते त्यावेळेस आपली शेती पण करायला पाहिजे शेती सोडून नाही चालणार कारण जर आत्ताची नवीन पिढी जर आत्ता बोलली शेती काय आहे आपण विकत तांदूळ आणू सगळ्यांनी बोलली आज एक जण बोललं 10 वर्षांनी 10,000 लोकं बोलली पुढच्या वर्षात या 50 वर्षात सगळीच बोलली अन्न कुठून आणणार बरोबर आहे शेती केली पाहिजे केली पाहिजे ना सगळ्यांनीच जरी थोडी असली तरी आपल्या पुरती थोडी केली पाहिजे मस्त बैल पण गावठी काकाची घाटी बैल होती म्हणजे हे बुले बैल आहेत ना काय जण म्हणतात खायला घालत नाही आता हे कसं गावठी बैल गावठी बैल आहेत ना आपले शर्यतीचे बैल नाहीत आता ही लावणी झाली की चारावाला बघा कशी फुकतील ती 2 महिन्यात फुकतील आता गवत गवत पण आता झालं ना हिरव गरम होतील गावठी बैल असेल आता मी बघा गावठी गावठी आय एम नॉट बॉयलर बरं दिसतोच रे बरं दिसत का कुदरत का करिश्मा कुदरत काय कोराचाय कोराचायचा राज आहे तो शिंतवीन वासाड्यान चला जाऊ
आईला विचार राहुल ची आई सकाळी राहुल ने कर लेते यांच्यात येते ना नागर की मला मग ठेवा गडी तुमच्याकडे मला नाचणी आवड नाचणी आवडते मला नाचणी कोलीम घरी परवाडेल जास्त काय हे नाही भाकरी बिकरी देऊन मला काय बाळाचं काय आवडत नाही जास्त घरातलं असतोच बाबा कोंबड्या कापतील कोंबड्या कापतील कोंबडा कोंबडा कापा ना गावटी उचल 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 ते को बेडका सोयीत होता बेडकाचा गेल्या वर्षीचा बेडकाचा नाही बघितला बघितला पहिला ड्राय ड्राय होता किरव्यांचा करायचे मला आज रील करतो ते इकडे जरा काजूच्या झाडाखाली आलो आणि गावाकडचे अजून एक गंमत दाखवतो आम्ही हया बघा रुजू पण शकतोस तू ही काजूची बी आहे हे बघा ही रुजलेली आहे पण ही खातो पण आपण हो पालवी पण फुटले हो बियातूनच हे खाऊ पण खातात पण खाऊन दाखव मस्त लागते भाजी पण मस्त वाटते मला पावसातून वा मित्रांनो हा जो झाड आहे ना या झाडाला जो पान येतो म्हणजे थोडा कोमजच असतो तर ह्या पानाची शेटी वाजवली जाते म्हणजे आम्ही शालेत वगैरे जातो ना अशी शेटी वाजवायचं असा हा तोंडात घ्यायचा आणि वळायचा माझा अशी वाजवत जायचं ही लहानपणीची आठवण करती ज्या मन झाडाची जो पानाची गाठोळा घालून शेती वाजवायला मजा यायची ही पण भारी मजा येते तर मित्रांनो आता घरी आलोय लावणी करून अजून करतायत पण इकडे घरी पाहुणे आलेत आपल्याकडे इकडं खास आजीला भेटायला आजी सध्या ऍक्च्युली आजी ही सगळ्यांची लाडकी असते आणि जास्तच आणि आजीचं प्रेम हे प्रेम असत निशब्द आजीला भेटायला खास कुठनं आले लांजावरून अच्छा बर्थडे छान छान आई इकडे बघा जेवण काय वाढलंय कवटाचा सांबार रस्सा कवाट भात आणि भाकरी गावाकडची आणि हा माहिती आहे काय आहे गावाकडच्या चंगणीतलं मास नदीतलं नदीतलं चव चव सुटली ना चव बाय खातेस तू पण खाते खाते बघा या जेवायला आज मस्त जमतवणार चला सुरुवात करा आजीबाईने जेवायला वाढले दोघांना पण तर मित्रांनो जेवलो मस्त पैकी जेवण बाप दाबून जेवलो आम्ही खरंच आज मच्छी होती ना ती भावरा वडा पाव कसं वाटलं ते घरातलं प्रश्नच नाही आजची आज गेलो राहुलकडे होतो आहे भात लावायला गेलेलो आलो मजा केली शेतावर मोठा भाव हा भाव काय तुझा असं विचारतात कमेंट सगळीच पोरा सगळीच जण भाव काय बिचडे होई भाई फक्त तो गोरा मी काल आहे हा मोठा मुंबईला असतो ना मुंबईला असतो म्हणून आम्ही गावाला राहून तर हे व्हिडिओ इथेच थांबवतो हे व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा अजून फिरायचं आहे आम्हाला येस बघत राहा नेक्स्ट व्हिडिओ लगे रो आज दिखा दूंगा बस तो बने टाटा बेटा पुढच्या व्हिडिओ बेटा।